चिखलकाल्याची सुवर्ण संधी कारवारच्या अस्नोटी कोळगे कृष्णापूर हांगा छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ सदाशिवगड हेमी आयोजित करतात टग ऑफ वॉर चिखलकालो सीझन 3 म्हटल्यार चिखलात राजवटची स्पर्धा। ही स्पर्धा आयतवार 20 जुलै 2025 दिसा सकाळी 9 वाजता आसून नावा नोंदणी करची अखेरची तारीख 19 जुलै 2025 सांजेर 6 वाजतापर्यंत आसतली। स्पर्धेचे नियम आणि अटी। पंगडाच्या नाव नोंदणीसाठी ₹1000 फी। एक पंगडात 8+4 12 खेळाडू उरतले। खेळाडू मात्र उत्तर कन्नड जिल्ह्याचे आणि गोय राज्याच्या व्याप्तीचेच आसूक जाय। विजेत्याक ₹30,000 नगद आणि ट्रॉफी। उपविजेत्याक ₹15,000 नगद आणि ट्रॉफी। निर्णय कालो निर्णय अंतिम उरतलो। नावा नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी सोहन 8197492930 साई 9632970956 या नंबराचे संपर्क करतो। स्पर्धे दिवस स्पर्धकांसाठी आणि वीक्षकांसाठी दनपारच्या जेवणाची व्यवस्था असा हेची नोंद घेवची। जागो अस्नोटीच्या कोळगे श्री क्षेत्र कृष्णापूर हांगा।